दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची प्रक्रियेमध्ये अजित पवारच मुख्य भूमिकेमध्ये होते अशी प्रतिक्रिया खासदार निलेश लंके यांनी दिलेली आहे। तसेच आता अजितदादा नसल्यानं शंका कुशंका उपस्थित केल्या जात असल्याचंही लंकेंनी म्हटलंय। दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्यामागं तुम्ही पाहिलं असेल महानगरपालिकेच्या निवडणुकी, पुणे महानगरपालिकेची निवडणूक असो किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक असो, त्यामध्ये आम्ही सगळे एकत्र निवडणुकीला फिरलो। याचा अर्थ हे वरिष्ठ लेवलला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या। पण आता हे सगळं करत असताना याची मुख्य भूमिका पार पाडत होते ते म्हणजे आदरणीय दादा। पण आज दादा आपल्यात नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी एक शंका कुशंका, हे दादा बोललेच नव्हते, या गोष्टी केल्याच नाही, ही गोष्ट आमच्या समोर झालंच नाही, अशा त्या ठिकाणी चर्चेला उधाण आलेलं पाहायला मिळत आहे।